अस्सलाम वालेकुम. बरेच दिवस लोकांच्या कमेंट्स येतात आहेत. मला इंस्टावरती मेसेज वगैरे पण येतात आहेत आणि जे आपले ओळखीचे लोक आहेत त्यांचं कॉल वगैरे पण आले मला की सादिक भाई काय झालं, तुम्ही व्हिडिओ वगैरे बनवत नाही आता जास्त, काय प्रॉब्लेम आहे की काय मसला आहे काय. ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला होता की मी जो दुबईला गेलो होतो आता मध्ये, तर ते ॲक्च्युली माझी सुट्टी खूप कमी होती, तर मी दुबईशी रिटर्न येणार होतो. पण आपले जे जे आपले जे ओळखीचे लोक आहेत, आपले चाहणारे लोक आहेत, ते बोलले की सादिक भाई तुम्ही थोडासा ओमानला पण या, आता इतक्या लांब आले आहो. त्यांनी सगळा खर्च केलेला माशाल्लाह. तर मी ओमानला जाऊन आलो. तर ओमानला जो मी ते राहिलो ती एक्स्ट्रा सुट्टी दिली माझी, आणि त्याचा थोडासा इश्यू झाला माझ्या जॉबवरती. कारण त्या लोकांनी त्याचा जाम इश्यू केले, मला वॉर्निंग लेटर वगैरे आला की यार इतकी सुट्टी होती, तुम्ही इतक्या टाइम घेऊन गेल्या, ऐसा नाही चालत, ही नाही चालत. वॉर्निंग लेटर आला, जॉब मला रिझाईन करायला लागला. तर ते 2 महिने जरा मला, मी 2 महिने म्हणजे येतात ना दुबईशी आल्यास जरा जास्तच इश्यू झाला त्या बाबतीचा. आणि मग तो थोडा मेंटली मी जरा डिस्टर्ब होतो, कारण जॉब गेला माझा. हालाकी खूप इज्जत मिळली दुबईला वगैरे, आणि जो ओमानला गेलो पण त्याचा थोडासा इश्यू झाला आणि माझा जॉब गेला. तर 2 महिने मी जरा घरात बसलो होतो. तर तो एक जरा टेन्शन होता. त्या टेन्शनला व्हिडिओ कशा बनवायचा, कारण मेंटली मी प्रिपेअर नव्हतो व्हिडिओ वगैरे बनवायला. तर तो एक मोठा टेन्शन होता. तर ती बात झाली एक समजा जॉबचा. अल्हम्दुलिल्लाह आता मी जॉईन झाले, आता 1-2 दिवस झालं. तर दुसऱ्या जॉबवरती जॉईन झाले मी. तर दुसरा मसला असा आहे की मी आता म्हणजे आपल्या भाषेत बोलायचं झालं ना, तर मी आता कंटाळलो ॲक्च्युली. जो आपण कोकणी व्हिडिओ जो बनवतो ना त्याला कंटाळलो ह्यासाठी ऐसा की जी आपली लोक आहेत ना, तो त्याचा पाय ना त्याचा सपोर्ट नाही करत आहेत. म्हणजे जैसा ज्या आता 2 वर्ष व्हायला लागली आपल्या चॅनलला, अल्हम्दुलिल्लाह लोकांचा प्यार मिळला, अल्लाने खूप इज्जत पण दिला आणि प्यार मिळला. पण जो जैसा सपोर्ट पाहिजे त्याचा सपोर्ट नाही मिळला. आता तुम्ही जर बघाल ना, तर तो जो आगरी व्हिडिओज बनवतो विनायक माली, त्याची कम्युनिटीची लोक त्याला इतका सपोर्ट करतात ना, त्याला म्हणजे प्रत्येक बातमीने सपोर्ट करतात. काय खता त्यांना काय घर यूज करायचं असेल खते व्हिडिओ, काय कोणाची गाडी मोठी यूज करायची असेल, कुणाचा लॅपटॉप वगैरे काय असेल, ती लोक स्वतःहून फोन करतात की सादिक भाई या तुम्ही, आम्ही सपोर्ट करू. ती लोक विनायक बाबा ये तू, आम्ही सपोर्ट करू. त्याने एक इंटरव्ह्यू सांगला होता की कम्युनिटी जाम सपोर्ट करते. कारण आणि त्यांच्या कम्युनिटीला माहिती आहे आपल्याला, आपल्या लँग्वेजला आणि आपल्या कम्युनिटीला हा मोरं नेते, आणि ह्याच्याद्वारे आपली कम्युनिटी मोरं चालली, आपली लँग्वेज लोकांपर्यंत पोहोचते. ती लोक सपोर्ट करतात त्याला. त्याचा मना आपल्या लोकांपर्यंत त्याचा पाय त्याचा सपोर्ट नाही मिळाला. तर एक थोडीशी ती नाराजगी नाही बोलू शकत, पण आपण कुणाला जबरदस्ती नाही करू शकत की तुम्ही माझा व्हिडिओ बघा, सपोर्ट करा, असं नाही करू शकत. पण आता तुम्ही जर ॲनालिसिसला, माझ्या यूट्यूबच्या ॲनालिसिसला बघाल ना, हा बघा ऑलमोस्ट 50% लोकांनी सबस्क्राईब नाही केले नाहीत. म्हणजे व्हिडिओज बघतात आहेत पण सबस्क्राईब नाही केले. आता त्यातल्या काय लोकांचा कैसा आपण सांगू शकत नाही का, काय माइंडसेट असेल, का नाही सबस्क्राईब केले नाहीत, का नाही. व्हिडिओ बघतात आहेत पण सबस्क्राईब नाही केले नाहीत, असं आहे. आणि दुसरी बात अशी आहे की व्हिडिओजला 7-7, 8-8 हजार व्ह्यूज असतात, 10,000 व्ह्यूज असतात, पण लाईक्स असतात किती 500, 700, 200 असे लाईक्स असतात. तर व्हिडिओला लाईक नाही केल्यामुळं यूट्यूबचा अल्गोरिदम कसा माहिती आहे, यूट्यूबची सिस्टीम अशी आहे की ज्या व्हिडिओला लाईक्स वगैरे जास्त असतात आणि शेअर जास्त असतात, ती व्हिडिओ पटापट दुसरीकडे पण हे होतं, रिकमेंड होतं, सजेस्ट होतं दुसऱ्या लोकांना. की यूट्यूबला असं वाटतं की ह्याच्या व्हिडिओजला जास्त लाईक्स आहेत, म्हणजे ह्याच्या व्हिडिओज लोकांना पसंत येतात आहेत आणि बेस्ट व्हिडिओ बनवते. असा यूट्यूबचा अल्गोरिदम असतं की बाबा लाईक जास्त आहेत, शेअर जास्त आहेत, म्हणजे हा व्हिडिओ बेस्ट बनवते. मी लास्ट व्हिडिओत पण त्यांना रिक्वेस्ट केली होती एकदा की तुम्ही लोक जास्तीत जास्त सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि व्हिडिओ शेअर करत जा. लोक डाउनलोड करतात आणि मग शेअर करतात, तसे नको करू. डायरेक्ट लिंक शेअर करते तुमच्या दोस्ता-विस्तांना, त्याचा मला बेनिफिट होईल थोडासा. आणि मी 2 वर्ष झाली आता आपण व्हिडिओ बनवतो, जवळजवळ 200-250 व्हिडिओ झाले ते जवळजवळ, आणि व्हिडिओ बनवतो आपण अल्हम्दुलिल्लाह. लोकांना आपल्याला पण असं वाटतं की आपली कोकणी जबान काहीतरी मोरं गेली पाहिजे. कारण हीच जर आपण हिंदी चॅनलला व्हिडिओ बनवले असते हिंदी लँग्वेजला, तर थोडा टाईम लागला असता, पण व्हिडिओ जास्त व्हायरल झाले असते, कारण ऑल ओव्हर इंडिया बघते. पण आपलं मोठं काय आहे की आपली कोकणी लँग्वेज मोरं गेली पाहिजे आणि काहीतरी कोकणी कल्चर मोरं गेला पाहिजे. आपला कल्चर आपला बरेच बोलते ना, माझा मोप प्लॅन आहे, कोकणी गाणं रेडी आहेत, कोकणी कल्चर दाखवायचा, ब्लॉग वगैरे बनवायचा पण प्लॅन आहे. पण तो काय होतं, ह्या सपोर्टमुळे मी मग एक बॅकफुटला येत आहे. मी काय असं वाटतं की यार लोक सपोर्ट नाही करत जसा पाहिजे तसा. जसा ती तुम्ही पहिले बघला असेल, ती खेळ यायचा, जादूचा खेळ दाखवायची, लहान पोरा उड्या मारून दाखवायची, दोरीवरून चालून दाखवायची, आणि मग जेव्हा ती त्यांच्या कलाकारीची मोबदला घ्यायला जायची थाली घेऊन मोरं, तेव्हा काही लोक त्यात फक्त पैसे टाकायचे आणि बाकी लोक मग ती फिरून जायची, काय आपला एंटरटेनमेंट झाला खलाच.
ऐसा लोकांचा ते काही काही लोकांचा ऐसा होतंय. तुम्ही लोकांनी इतका सपोर्ट केला हो आतापर्यंत, अजून थोडा सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक वगैरे करत जा. सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब ह्यासाठी करा की आपल्या येणाऱ्या जी व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन असेल ती तुम्हाला येईल. तुम्हाला नोटिफिकेशन येत नसेल तर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल नोटिफिकेशन येई नाही तर तुम्ही अनसबस्क्राईब करून परत सबस्क्राईब करा आणि जी नोटिफिकेशन बेल आहे ती ऑन करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर थोडासा जरा सपोर्ट करा आपल्याला. आणि दुसरी बात काय होते, मी ऍक्च्युली मोर जायला बघताय मोप. माझं प्लॅन असं आहेत ना की आपण पारिवारिक व्हिडिओज पण बनवायच्या ज्यातनं लोकांना समज मिळेल की बाबा नवरा बायकोचा काय चाललाय, सासू सुनेचा काय प्रॉब्लेम आहे, भावास बहिणीचा काय प्रॉब्लेम चालू आहे. असं मला किरदार घ्यायचे त्यातलं, कॅरेक्टर घ्यायचे, पण तो पॉसिबल पण होई नाही. कारण आता एक कॉमेडी वेळेला तुम्हाला सांगताय गंमत काय माझी. घरात मी एक व्हिडिओ बनवली होती, मी एक इंटरव्ह्यूला पण सांगला होता. एक व्हिडिओ हाला की माझ्या वाईफचा माझ्या घरच्यांचा खूप सपोर्ट असतो, पण काही काही बाती ज्या आपल्या समाजात आपल्या ज्या ह्याच्यात होतात आहेत ना त्या बघून मला हसायला, पण मला स्वतःच हसायला येते. मग मी किस्सा सांगतोय बघा. एक मी लास्ट टाइम इंटरव्ह्यूला सांगला होता की एक ह्याच्यातलं आपल्या व्हिडिओतला मी एक पोरगीचा आवाज घेतला होता, म्हणजे वाईफचा नाही, दुसऱ्या पोरगीचा आवाज घेतला होता त्यासाठी, कारण पोरगीचा आवाज पाहिजे होता. तर ती व्हिडिओ मी घेतली होती. त्याच्या बाद माझ्या वाईफला समजला की ऐसा आहे, तर तिने त्याच्यावरती ऑप्शन घेतला की तुम्ही काय समजून तिचा आवाज घेतला पैसा. बघा आता गंमत. आता हा ऍक्च्युअली तिला हा प्रॉब्लेम नव्हता, तिला कोणतरी येऊन सांगला की अगो सादिकनी बघ त्या ह्याच्यातल्या व्हिडिओतल्या पोरगीचा आवाज घेतला नाही. तर तिला सांगली नाही सा की बघ आज आवाज घेतला नाही, सकाळ तिला व्हिडिओत गेल आणि परवा ती सोबत शादी केला तुला हातातील दोघा मिळून घरातनं ऐसा नाटक द्यायला तिने माझी झगडा केला त्या बातीवरनं झगडा केला. आम्ही 2 दिवस जेवलो नाही, 3 दिवस जेवलो नाही एकमेकांचा झगडा, कारण मोठा इश्यू आहे ना. याला नुसता आवाज घेतला व्हिडिओत इतकी परेशानी, तर त्यानं झगडायला 3 दिवस काही जेवलो नाही आम्ही. म्हणजे मी बाहेर जाऊन चायनीज खात होतो. आता ती व्हिडिओ बघायला तर तिला समजेल, तिला वाटला उपाशी होतं माझा गोष्ट. पण मी बाहेर जाऊन पोटात काही नाही तर काय माणसाला नीज येणार आहे, परत उठून कामावर पण जायचं आहे. मी बाहेर रागाने उठून निघून असं झाडत चप्पल म्हणजे आपल्या दरवाजा आपल्याचा निघायचा बाहेर आणि जाऊन काही चायनीज किंवा भेल वडापाव बिडापाव मिसळ खायचे, काहीतरी तरी ढकलायचं. पण घरात असं दाखवायचं का मी रागात आहे, मी काही खाल्लाय नाही. बायकोनी पण किती खाल्लं नसेल, 4 बिस्किट खाल्लं नसेल, बायका पण नाही आता येतो पैसे पहिल्यासारखे. तर ती तो मसला झाला. तर मी तिला मग त्याच्या बाद मनवला काही वखत बघ आपल्याला आता मोहर जायचं असेल, आणि लोक आता ज्यांचे टॅलेंट नाही ती लोक येडी लोक कमवतात बेस, आणि आपण अजून आहे जाऊ 2 वर्ष राहिली इतकी मेहनत करून पण थेच आहो. थोडं कॅरेक्टरसाठी पोरी बिरींना घ्यायला लागेल आपण, जी ओळखीच्या पोरी त्यांना घेऊ. ऍटलीस्ट चेहरा नाही दाखवला, हिजाबच्या ह्यातलं कानातलं नाही, मोठी एजेड कोण वाईफ ही असेल, एजेड बाई असेल, तिला काम करायचं आईच दाखवायची असेल, आपल्या सासू दाखवायची असेल, तो घ्यायला लागेल आपल्याला. आता मोर जायला लागेल. आपल्या कम्युनिटीच्या ज्या काय ज्या चीजा आहेत, गलत चीजा आहेत त्या दाखवायच्या असेल, काही बेस्ट चीजा असेल, ती कल्चर दाखवायचं असेल, त्यांना किरदारला घ्यायला लागेल. तर हा सगळा झाल्याची बात मी तिला मनवला, काहीतरी करून मस्का बिस्का मारून मनवला तिला. ती तयार झाली, बोलते ठीक आहे चालेल, तुम्ही पहिले मला मिलवा, कुणाला घेणार हा व्हिडिओ ती. तर मी बोलू ठीक आहे चल तुला मिळवेल, किंवा तुझ्या ओळखीच्या कोण पुरी असतील त्यांना घेऊ, पण त्यांना सांग तुझ्या भरोश्याचे असतील तर ती तयार झाली. आज तयार झाली. दुसऱ्याचा काहीतरी मिटिंगला गेली ती बायकांच्या. बघा आता दुसरी गंमत आपल्या बायकांची कशी गंमत आहे मोठी. म्हणजे मला इटाराची हसत पण होतो आणि मला असं वाटतं स्वतःला कानपाडात मारून घ्यावा. ती गेली कशी तरी मिटिंगला बायको माझी, आणि आपल्या बायकांची आहे ना हाय अशी बट असते, एक बट आहे बायकांची असतं, म्हणजे बायकांच्यात असं मानणं आहे. तर त्या बट वरनं त्या तिच्या सैलीन तिला सांगला, बोलते अगो तुला सवत बट आहे. तर तिला सांगणार तुला सवत बट आहे म्हणजे तुझा घोष दुसरी शादी 100% करणार. ही बाई आईली तंतन करत. आता हाला की माझी वाईफ जी आहे ना ती माशाल्लाह MA झालेली आणि वेल क्वालिफाईड आहे आणि स्मार्ट पण. तुम्ही ती व्हिडिओ तिचा आवाज ऐकून तिचे डायलॉग्स वगैरे ऐकून तुला समजत असेल स्मार्ट आहे. पण बायकाच त्या शेवटी ती बाई माइंडसेट तिचा चेंज झाला. ती म्हणजे सवत बटे म्हणजे 100% माझा घोष आता दुसरी शादी करणार. तर आईली खरा बोलते मी तुम्हाला ती सांगला होतो ना व्हिडिओत पोरगी तुम्हाला कोण पाहिजे असेल कॅरेक्टरसाठी ते घ्या. तर बोलते आता घेऊ नको. बोलू का काय झाला तू काल तर बोललीस का घे म्हणून. तर बोलते नाही नको घेऊ. बोलते ही बघा माझे सवत बट आहे. बोलते तुम्ही तुमचा काही भरोसा नाही. बोलते तुम्ही दुसरी शादी कराल. मी मात्याला हात लावला यार. आला की तिला माहिती असं काही नसतं पण ती तिकडनं बाहेरनं ऐकून आली ना. तिचा माइंडसेट चेंज झाला. तिला पण माहिती आहे की असं काही नसतं. ती आता शिकले पडलेली पोरगी आहे. पण ती बाहेरनं ह्या बायका झहेर टाकतात ना कानात. तो कानातनं झहेर तोंडात आलं ती बाहेर. बोलते नाही माझ्या सवत बट आहे. बोलू मग आता काय करता. माझ्या पण बोलू 4 भाऊ आहेत बोलू. मला पण बोलू 4 शाद्या केल्या पाहिजे आता. आणि तुझी सवत बट है
जर तैसा है लिखलेला आहे तैसा की सवत बट मुलं होणार असेल तर मुलमाना केलीच पाहिजे दुसरी बायको, पर्याय नाही म्हणा काय. तर तो झगडा झाला, तामाशा नुसता यार हा ऐसा आहे माणूस कैसा मोर जाईल सांगा मला तुम्ही. ऐसा जर सपोर्ट असेल आला की तेव्हा ती ॲग्री झाली परत, तिला समजलं की ऐसा काही नाही. आणि त्या पण शेवटी बायकाच आहेत ना, त्या काय करणार. हा ऐसा तमाशा हो माणूस कैसा मोर जाईल नाही काय व्हिडिओ बनवून सांगा मला कैसा जाईल. एक तर आपण सुभाची उठा सांची घरा या व्हिडिओ पाहू, पोरांना जमवा, पोरांना मस्क लावा. बायकोला मस्क लावायला लागत नाही, इतकं पोरांना मस्क लावायला लागतात. ये रे व्हिडिओसाठी ये रे. मग कोण बोलते ना मी जरा बाहेर चाललाय कुणा, कारण प्रत्येकाचं काम आहे. वशीम माशाला ह्याच्याशी जुडलेलं असतं, दिनी कामातलं जाम जुडलेलं असतं. त्या गज बीचला असतं, तो कवा जमातला जाते, तर तो त्याला काव जास्त मिळत नाही. नाशेर काव टायमावर मिळत नाही. मुबीन कॉलेजला असतात ती मिळत नाही. दहिवली फाटा शाळेत असतं तर तो मिळला तर मिळतं, त्याला शोधायला लागतं अख्ख्या गावात, कारण तो काही नाही खेळत असं शाळेत नाही आला का खेळत असं काही तर तो शोधत बसायला लागतं. तर ही आपली स्टोरी हो. कैसा आपण म्हणत जाणं सांगा म्हणत. ॲटलिस्ट तुम्ही लोक तरी सपोर्ट करा, व्हिडिओला लाईक्स वगैरे करा आणि व्हिडिओ शेअर करत जा. तर तुम्ही लोकांचा सपोर्ट करा. बायकोला काहीतरी मी बनवलंय, आपला प्लॅन चाललाय आता मोहरा शॉर्ट व्हिडिओज वगैरे बनवायचा. त्यातलं कॅरेक्टर आपण घेऊ. कोणाला ॲक्टिंगची जर हाऊस असेल तर त्यांनी सांगा, लेडीज कोण असेल तर तुम्ही सांगा कुणाला ॲक्टिंग करायची असं आपलं कॅरेक्टर पाहिजे, जसे सासूचे आईचे अदर कॅरेक्टर आहेत. कुणाला अदर सासऱ्याचा बापाचा कॅरेक्टर करायचं असेल तर त्यांनी मला DM करा, इंस्टाग्रामवरती मेसेज करा. आपण त्यावरती आपल्या स्क्रिप्ट वगैरे रेडी आहेत. तर तुम्ही लोकांनी सपोर्ट करा. आणि तुम्हाला अजून एक वे आहे सपोर्ट करायचं असेल तर हा सुपर थँक्सचं बटन असतं बघा यूट्यूबचा. त्यातलं तुम्हाला जर कशी व्हिडिओ पसंत आली तर तुम्ही एक सुपर थँक्सला जे काही त्यांची अमाऊंट असते त्यातलं देऊ शकता. पण त्यातलं ती लोक 40% कट करतात, यूट्यूब 40% कट करतं. तर तुम्हाला जर सपोर्ट करायचं असेल आपल्या टीमला, तुम्हाला असं वाटायला की सादिक भाईच्या मुलं आम्हाला एंटरटेनमेंट मिळते आणि आम्हाला व्हिडिओ खूप पसंत येतात, तर तुम्हाला काय आपल्या टीमला काही गिफ्ट द्यायचं असेल ॲज अ गिफ्ट किंवा ॲज अ अमाऊंट किंवा काहीतरी कॅश किंवा गिफ्ट द्यायचं असेल तर हा आपला जीपे नंबर आहे आणि हा आपला जीपेचा ही आहे कोड आहे, हा स्कॅन कोड. तुम्ही तुमची ही दाखवू शकता की बाबा ॲप्रिशिएट करू शकता तुम्ही काय जीपे वगैरे करून आमच्या टीमला. तर आम्ही अजून बेहतर काहीतरी करू त्यातलं जर तुम्ही हेल्प केलं होतं. लास्ट टाइम पण बऱ्याच लोकांनी हेल्प केली आम्हाला माशाल्लाह, आणि मग त्यांचा खूप शुक्रगुजार आहे. तर तुम्ही हा जीपेचा जो ही आहे कोड आहे तो हेल्प करू शकता. आणि ही नाही तुमच्याने हेल्प झाली तर आपण समजू शकता की आपण सगळीच स्ट्रगल करत आहोत. ही नाही हेल्प झाली तर ॲटलिस्ट व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करत जा दोस्तांपर्यंत, लिंक शेअर करत जा. आणि ही आपला कमेंट्स वगैरे करत जा जास्तीत जास्त. आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केले त्यांनी पहिले आता हा सबस्क्राईबचा बटन आहे तो आता पहिले फोडून टाका तो, आणि तो तोडून टाका तो सबस्क्राईब करून बटन. तो सबस्क्राईबचा बटन हे करा, दाबा, बेल आयकॉनवरती बटन दाबा. आणि मला जरा एक कमेंट करा की ही सवत जी बट आहे सवत बट ही खरोखर काही आहे, म्हणजे मला दुसरी शादी करायला मिळेल काय, मौका मिळेल काय ह्या सवत बट मुलं जर तसं काय असेल तर जी जाणकार लोक आहेत ज्यांना असं वाटतंय की बाबा नाही सादिक भाई ही सही बात आहे, माझ्या पण 2 शादी झाले ते माझ्या बायकोला पण सवत बट होती, तर ती जरा सांगा मला कमेंटला की सवत बट आणि हे भवरं जे असतात 4 त्याचे मला पैशाचा बंदोबस्त करून ठेवायला माझी दुसरी शादी होणार असेल तर ती जर लोकांना तुम्ही कमेंट करा बघा. जर त्याचे हे खुशीची बात आहे सवत बट आहे माझ्या बायकोला, तर मला सांगा जरा तुम्ही लोकांनी की काय सवत बट आहे ती, आणि याचाच सपोर्ट करा. मी काही नाराज नाही आहे, पण तुम्ही लोक सपोर्ट केला तर आपण इन्शाल्लाह आपली जी कोकणी कम्युनिटी आहे, कोकणी लँग्वेज आहे ती इन्शाल्लाह मी मोरे घेऊन जाईल इन्शाल्लाह.